सगळे मुलं तयार होऊन रेडी असत बघा. पाऊस चालूच आणि आता झेंडावंदन करू खूप उशीर होता त्यामुळे तर मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे स्वातंत्र्य दिवस आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर तुमका सगळ्यांका सर्वप्रथम जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो आज मी इथे श्रेयसच्या शाळेत आधी झेंडावंदन होईल इकडे आणि शाळेत झेंडावंदन झालं की नंतर आपल्या ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन होईल. तर चला आता मी शाळेतच येईल आहे पण पाऊस आहे बघा. पाऊस चालू झाला बघा त्यामुळे थोडं लेट होता हा. तरी पण आता झेंडावंदन करतात ते मुलांचे कार्यक्रम पण असत ते पण बघूया. आणि श्रेयसच्या ह्या वर्षी ह्या शाळेत शेवटचं वर्ष, पुढच्या वर्षी दुसऱ्या शाळेत आहेत आणि शाळा 7वीपर्यंत जा. तर चला आता ही शेवटची श्रेयसची तशी आठवण ह्या शाळेतली झेंडावंदनाची. तर आता चालू करतील झेंडावंदनात. तर चला जाऊया बघूया. सर वगैरे इल्यात, बरेचसे पालक इल्यात, त्या बाजूच्या शाळेत थांबल्यात आणि मी या साईडला इले. चला बघूया जाऊया आणि त्याच्यानंतर इथूनच सगळी मुलं आपल्या बाजूच्या ग्रामपंचायतीत जातील म्हणजे हडी ग्रामपंचायत, तिकडे पण झेंडावंदन केलं जाईल. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता हडी ग्रामस्थ मंडळाकडून जी भेटवस्तू आरोग्य केंद्रासाठी दिली जाणार आहे. सगळे मुलं तयार होऊन रेडी असत बघा आणि इकडे झेंडावंदन होईल. सर पण इले आता. पाऊस आहे ना सर? पाऊस भेटलो काय तुमका? मुला तयारी करतात बघा फुला वगैरे ठेवून. ते भारी आयडिया काढलास गो फुला बिला. हा आपली भारत माता तयार झालेली आहे. नाव कसं तुझा? दीपलक्ष्मी, प्रणवची बहीण. इकडे मुलं तयारी करतात. सरपंच पण इल्यात पण पाऊस थोडं गोळ घालता. पाऊस बघू शकतात, पावसान सगळं घोळ घातल्या. आपले सरपंच पण इथे इल्यात. पावसान सगळं लपडा केला ना. सगळे मुलं इकडे थांबले होते बघा आणि पावसान सगळं घोळ घालून झालं. पाऊस पण जाम झालं. झेंडावंदन करूसाठी थांबले आहेत सगळे. एवढं पाऊस लागतं की 15 ऑगस्ट दिवशी एवढं पाऊस मी पहिल्यांदाच बघतोय. ना झेंडावंदन करून देणार ना काय नाही बघा. पूर्ण सगळीकडे पाणीच पाणी भरलं. या साईडला सगळे पालक वगैरे जमलेत, सगळे वर्गात बसलेत.
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत। आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी अभिव्यक्तीचा आकाश खुलं करणारी मुक्त छंद जोपासणारी नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया। आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील। अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत। जय हिंद। आणि इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये नवीन दाखल झालेल्या बालकांच्या मातांचं स्वागत या ठिकाणी आपण करत आहोत। आपण आता येऊन पोचलो आपल्या हावडी ग्रामपंचायतीत आणि इकडे आपले उपस्थित असतात माजी सरपंच महेशजी मांजरेकर, आपले सरपंच आणि उपसरपंच भरत लाड आणि प्रकाश तोंडवकर सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य। इकडून 1 नंबर शाळेची मुलं येतात आणि भाऊ असत ग्रामसेवक भाऊ। भाऊन तुमचं नाव कसं म्हटलं? चौरे भाऊ।
लक्षात राहू ना. आणि इकडे आपले ग्रामपंचायत कर्मचारी असतात सगळे, आपले कांदळवन कक्षाचे प्रकल्प समन्वय दीपक आणि शुभम आणि आपलं रामा हे पण सगळे उपस्थित असत. आणि इकडे सगळे गावातले लोक मंडळी. तर आता झेंडावंदनाचा कार्यक्रम करून घेऊया. आणि या साईडला मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे बघा, या साईडला पण. तर इकडे शाळेची मुलं येली आहेत आणि आता ह्या साईडला ग्रामपंचायतीत झेंडावंदनाचा कार्यक्रम होईल. मुलांचे कार्यक्रम संपले. इकडे लाडू वाटप झाला ग्रामपंचायतीच्या वतीने आणि इकडे समोसे पण वाटतात सगळ्यांसाठी. मुलांका खाऊ वाटप चालू आहे. झेंडावंदनाचा कार्यक्रम संपला आता आणि यानंतर ग्रामपंचायतीमध्ये एक कार्यक्रम आहे जे आपले हडी ग्रामस्थ मंडळ मुंबई यांच्याकडून आरोग्य केंद्रासाठी काही वस्तू भेट करणार आहेत. त्याचा कार्यक्रम आहे. काही जे 10वी 12वी पास झाले मुलं त्यांचा सत्कार आहे. तर तो आपण बघूया आतमध्ये. आता कार्यक्रम चालू होईल. आपण बघू शकता या साईडला पूर्ण असं डेकोरेशन केलेलं आहे. मेन डोअर आहे ग्रामपंचायतीचा, तिथे पण डेकोरेशन केलेलं आहे. असं जर डेकोरेशन तुम्हाला पाहिजे असेल, कुठे करायचं असेल तर आपल्या गावातील एक मुलगा आहे त्याने हे केलं आहे. तर त्याचा मी नंबर आणि नाव देतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. सागर वराडकर त्याचं नाव आहे. त्याचा नंबर पण मी देतो. जर काय असेल तुमचा लग्न समारंभ किंवा वाढदिवस इतर काय छोटे छोटे कार्यक्रम असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला जर डेकोरेशन करायचं असेल तर सागरशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी खाली नंबर देतो आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
आता आपण जाऊया आतमध्ये, कार्यक्रम बघूया. सगळे ग्रामस्थ मंडळी जमलेत आणि आपला एक छोटासा कार्यक्रम आहे, तर बघूया. नमस्कार. आज आपण 19 स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित सर्वांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या ठिकाणी उपस्थित सरपंच, उपस्थित उपसरपंच, उपस्थित सर्व सदस्य, उपस्थित माजी सरपंच आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि सत्कार मूर्ती, मी ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण महाराजांच्या पुतळ्याच्या हार अजित नाही, तो पंख बंद, तो पंख बंद. सरपंचांनी विनंती करतो की त्यांनी महाराजांचे पुष्पहार अर्पण करावा. मान्यवरांना आसनस्थ व्हावं. तर मित्रांनो, आता हडे ग्रामस्थ मंडळाकडून जी भेटवस्तू आरोग्य केंद्रासाठी दिली जाणार आहे ते आता देतील आपले सरपंच. ग्रामस्थ मंडळ मुंबई हे मुंबईवरून शरद साळकरजी मुंबईवरून आपल्या मंडळाचे खजिनदार या ठिकाणी उपस्थित झालेत आणि आपल्या आरोग्याच्या संदर्भात जे जे साहित्य लागेल, उपकरणं लागतील, ती हडी ग्रामस्थ मंडळाने आपल्याला भेट दिलेल्या आरोग्य उपकेंद्रासाठी, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. आणि आता त्यांच्या आपल्या जो मुख्य सीआरओ आहे त्यांची जरा बदली झालेली आहे. त्यांच्या जागेवर दुसरे अजून वरक म्हणून तात्पुरते दिलेले आहे. तर आता सध्या ते कोणी अधिकारी उपस्थित नसले तरी मॅडम त्यांच्या वतीने स्वीकारत आहेत. 19 स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज आपले प्रथम नागरिक सरपंच गावचे प्रकाश कोंडवळकर, ते माजी सरपंच महेश मंजरेकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर. तर आम्ही आता वेळ कमी आहे तुम्हाला, पण नंतर गुणगौरव करायचा मुलांचा, जास्त वेळ घेणार नाही. आम्ही सहज मेडिकलमध्ये गेलो होतो तुमच्या आरोग्य केंद्रात, आम्हाला जरा त्यांनी प्रॉब्लेम सांगितला मॅडमने. ते अजून मोठे प्रॉब्लेम होते, पण ते आम्ही झटपट नाही सॉल्व्ह करू शकत. आम्ही मदत करू आणि त्याप्रमाणे आमची मिटिंग झाली. ते ह्या मॅडम होत्या, तर आम्ही त्या द्यायचं ठरलं तर आम्ही गणपतीला करणार होतो, पण आता सरपंच बोलले आजच करून घेऊया, त्यांना गरज आहे. त्याप्रमाणे करत आम्ही ते आता प्रथम आम्ही ते ब्लड प्रेशरची मशीन तुम्हाला नर्स आहेत त्यांना आमचे सरपंच प्रकाश कोंडवळकर यांच्या हस्ते आम्ही त्यांना ते समर्पित करू. त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
कलर मध्ये आहे. डॉक्टर मशीन लहान मुलाचे छोटे मुलाचे खरेदी आहे तर त्यांची गरज होती मॅडम. ते काळजीपूर्वक तुम्ही वापरा. दुसरं आमच्याकडे ब्लड प्रेशरची मशीन आहे. ते आमचे सरपंच माजी सरपंच महेश मांजरेकरांच्या हस्ते आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करतो. तिसरी मशीन आहे ती हेमोग्लोबिन चिप सहित आहे कारण त्याच कंपनीची चिप लागतात. आणि समजा कमी पडले तुम्हाला ती नसले तर आम्हाला कळवा, आम्ही देऊ ते किंवा तुम्हाला अवेलेबल आले तर सरकारचं काय माहिती तेव्हा माहिती आपण तात्पुरते तुम्हाला दिले. आता आम्ही तुम्हाला ते आमचे ग्रामसेवक यांच्यातर्फे तुम्हाला सुपूर्द करत आहोत. लास्ट ती चौथी आहे ब्लड शुगरची मशीन आहे. ब्लड शुगर टेस्ट करण्यासाठी ती चिप सहित दिलेली आहे. ते पण चिप कमी पडले तर तुम्ही सांगा, आम्ही त्याच कंपनीचे लागतात. आम्ही जे घेतले तिकडून त्यात आमचे इकडे कार्यकर्ते आहेत आमच्या मंडळाचे आणि आमचे सगळे सभासद म्हणून इथे आहेत. हरिग्रामस्थ मंडळाचे किशोर मांजरेकर वगैरे आमचे आता सभासद झालेले हरिग्रामस्थ मंडळाचे. म्हणजे तुम्ही एकता नाही, हरिग्रामस्थ मंडळाचे आहेत लोक. तर हे आमचे इथे धडाडीचे कार्यकर्ते गावात आमचं काही असले तरी सांभाळण्याचे कृष्णा वराडकर जिल्हा यांच्या हस्ते आम्ही त्या मॅडमकडे सुपूर्द करत आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार. धन्यवाद. आणि ग्रामस्थ मंडळ यांनी हे जे साहित्य ते आरोग्य उपकेंद्रासाठी दिलेले आहे सगळी उपकरणं त्याबद्दल मी गावाच्या वतीने आपणा सर्वांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करत आहोत. प्रत्येक उपकरणात आपल्या ज्या ज्या लोकांना गरज लागेल त्या त्या गरजूंना त्याची निश्चितच मदत होणार आहे. कारण वस्तुस्थिती कशी असते बघा. आणि या ठिकाणी मुंबईवरून आले त्याबद्दल त्यांना एक शाल सिंपल मुंबई मंडळ यांच्या आपण जसं गावासाठी त्यांनी सहकार्य केलं तसं त्यांच्याही आपण शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करणार आहोत. तर सर्वांच्या विनंती करतो त्याने त्यांचे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करणार. धन्यवाद. मुंबई मंडळाचे पुन्हा एकदा आभार. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी शासनाकडून जसं ठरवल्याप्रमाणे सरकार समावेश आहे तर आपल्याला माझे जे कर्मचारी आहेत आणि या गावाचे माजी पोलीस पाटील आहेत त्यांनी या गावासाठी खूप योगदान दिलेलं आहे. त्यासाठी आपण त्याची निवड केलेली आहे. तर गावाच्या जानू सीताराम कदम यांना विनंती आहे की त्यांनी पुढे यावं आणि सरपंचाच्या आपल्या माजी पोलीस पाटील गावासाठी गाडीचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. तू पण रिटायर आहे. आमचे ग्रामपंचायत सदस्य भावेश सुर्वे यांनी त्यांचा सत्कार करावा. शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा.
निंबाळकर. गुरु ना त्यांना आपले मुंबई ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आमचे आयुक्त सदस्य त्यांनी सत्कार करावा त्यांचा. हे आपल्या पार्थ युवा होळी चालत निरंतर अशी सेवा देतात, त्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. हे जे गुरु आहेत आपले माहिती आहे सर्वांना की निरंतर अशी सेवा लोकांना देतात. विश्वनाथ दाजी साळकर. फिर फोटो मला तिथे बघा. रमेश कावरे नाहीत, त्याबद्दल नागेश कावरे. पोस्टात ते होते ते आणि त्यांचे ते चांगले सेवा बरोबर भाऊ एकच्या असते त्यांचा सत्कार होत आहे. अशा लोकांचा सत्कार आपण केलेला आहे. कशासाठी केला आहे? त्या लोकांचं गावाला पण योगदान सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी सेवा केलेली आहे. गरीब पगारी असले तरी त्या सेवेच्या भावनेतून त्यांनी केलेले. आता सदानंद गावकर मागाशी आयोग गेले. आता 80च्या दरम्यान त्यांची वय संघापासून बिचारे थांबलेले. पावसाचा कहर झाला की ते जागेची पण अडचण. आपण कार्यक्रम वेगळ्या ठिकाणी घेणार असतो, व्यवस्थित करणार असतो, परंतु जागेची जी अडचण आहे त्यामुळे थोडा, आणि इकडे जर ओपन केलं तर तिकडे काम सुरू आहे, त्यामुळे लोकांना बसण्याची सोय नाही. तरी एवढ्या हे करून आज स्वातंत्र्य दिनी बरोबर आपण सर्वजण उपस्थित झाला, त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आता यानंतर आपण मुलांच्या गौरवाचा कार्यक्रम, काही मुलं आलेले सर्वांची आपल्याकडे जशी नावं आली तशी आपण घेतली. तरी चुकून एखादं मुलं राहिलं असेल, चुकून एखाद्याचा सत्कार जर कोणी कर्मचाऱ्यांचा राहिला असेल तर कृपया आपण आत्ताही नाव सुचवलं तर आपण आणलेल्या साहित्य त्यांना देऊ शकतो. आणि आता मुलांची नाव घ्या. गणपत देऊळकर सत्कार करत आहेत. महेशजी मांजरेकर उपसरपंच, माझे ग्रामपंचायत सहकारी आणि सदस्य, आमचे कृषी अधिकारी धडाडीचे. तर आता जे 10वी 12वी जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा आता सत्कार होईल. आर्या दिनेश साळकर 10वीत उत्तीर्ण झाले. बिरुजा आर्या दिनेश साळकर. ईशा गणेश सुर्वे. नाही ते बघ. स्वालिया इब्राहिम शेख. देवांग महेश सुर्वे. तुमचं तयार आहे? नर साहेब आपण त्यांचा सत्कार करा. संतोष आंबरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सोम आनंद कवटकर इयत्ता 12वी. वाजिद इस्माईल शेख पुढच्या. ओम राजेंद्र. माझे सरपंच संतोष आंबरे यांचे राजकुमार दिनेश. अथर्व समीर हडकर. माझे सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्यासाठी प्रेरणा सुशील मिडवाकर.
अगर दिनेश सावकर, श्रुती अमरे, फोटो काढ सागर. आपल्या गावाचं नाव लिहिलेलं आहे. ठीक आहे त्यासाठी येतो की का? महाआवासामध्ये आपण खरोखर उल्लेखनीय काम करतो. सागर या ठिकाणी ग्रामपंचायतीने चांगलं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे मी सत्कार करतो. मित्रांनो, झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला, सत्कार झाला. मुलांचे जे सत्कार होते किंवा गावातील रिटायर लोक जे सरकारी नोकरीतून रिटायर झाले त्यांचे सत्कार झाले आणि आता आपण निघालो घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.